कोरोनाच्या पार्श्वभूमीवर त्याचा प्रसार रोखता यावा यासाठी राज्यभरात मंदिर आणि मस्जिद बंद ठेवण्याचा निर्णय सरकारच्या वतीने घेण्यात आला होता. मात्र गेल्या काही दिवसांपासून कोरोनाचा प्रादुर्भाव कमी झाल्यानंतर अनेक ठिकाणी लॉकडाऊनमध्ये शिथिलता देण्यात आली होती. मात्र धार्मिक स्थळं बंदच ठेवण्यात आलेली असल्याने ती उघडण्यात यावी अशी मागणी वाढली होती. या मागणीचा विचार करता राज्य सरकारने राज्यभरातील धार्मिक स्थळं उघडण्याचा निर्णय घेतलाय. आजपासून सर्वच धार्मिक स्थळ उघडण्यात आल्याने सर्व धर्मियांकडून या निर्णयाचे स्वागत करण्यात येत आहे. शिवसेना अल्पसंख्याक आघाडीतर्फेही या निर्णयाचे स्वागत करण्यात आले असून मस्जिद परिसरातील भाविकांनी पेढे वाटून या निर्णयाचा आनंद व्यक्त केलाय. यावेळी शिवसेना अल्पसंख्याक महानगर प्रमुख जाकीर पठाण, उपमहानगर प्रमुख वसीम खान यांच्यासह अनेक पदाधिकारी उपस्थित होते. पण आज त्यांनी जो निर्णय दिलेला आहे की मंदिर मस्जिद हे उघडण्यात यावे, आम्हाला खूप खुशी झाली आणि मी आज त्याबद्दल त्यांचा खूप खूप आभार मानतो. आणि आज आम्ही जळगाव शिवसेना अल्पसंख्याक महानगरतर्फे आज पेढे वाटून आनंद उत्सव साजरा केलेला आहे. पुढे आम्ही ज्याप्रमाणे नियम लागू केले मुख्यमंत्री माननीय मुख्यमंत्री साहेबांनी, सॅनिटायझर वापरण्यात यावा, मास्क कंपल्सरी, सोशल डिस्टन्सिंग, याचं आम्ही काटेकोरपणे प्रयत्न पालन करना. जैसे कि हमारे जाकिर पठान साहब ने कहा, जलगांव के अल्पसंख्यक महानगर प्रमुख, बहुत खुशी की बात है कि सबसे पहले तो मैं शुक्रिया अदा करूँगा हमारे मुख्यमंत्री साहब को, जिन्होंने महाराष्ट्र के सभी धर्म के लोगों को एक बच्चे के जैसा पाला है और लोगों ने भी जो उनको सहकार्य दिया है, उनके हर शब्द का पालन किया है, हम उसका भी अल्हम्दुलिल्लाह शुक्रिया अदा करते हैं. आज जो दिन था कि आज के दिन मस्जिद हर धर्म के लोग बहुत खुश है. इतनी खुशी तब मिलती है जब किसी को कुछ इनाम मिलता है, मगर हर हिंदुस्तान के अंदर ज़्यादातर लोग धार्मिक लोग हैं. जैसे जैसे मस्जिद खुलते गई वैसे वैसे मस्जिद का जब ऐलान हुआ कि भाई मस्जिद खुली आ रही है, सभी लोगों ने उसका आनंद उठाया, खुशी का माहौल पैदा किया कि चलो. भाई कहते हैं कि डॉक्टर साहब भी अगर किसी मरीज को ले गया तो दवाखाने में डॉक्टर कहते हैं कि भाई इनको दवा की नहीं, अब तो दुआ की जरूरत है. और बेशक जळगाव धर्मेंद्र सोबत वसीम खान, इंडिया अब तक न्यूज़ मराठी.